ओझरमधील गेल्या 17 वर्षांपासून संगणक प्रशिक्षण क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या सुयश कॉम्प्युटरच्या पिंपळगाव शाखेचा उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न झाला. सुयश कॉम्प्युटर स्मार्ट पीसी पिंपळगाव बसून शाखेच्या उद्घाटन प्रसंगी माननीय गणेशजी बनकर, सुरेश मामा खोडे, धर्माभाऊ जाधव, गणेशजी खोडे, सुभाष विधाते, गोपीनाथ खोडे, प्रवीण जोंधळे, प्रदीप गायकवाड, भारत तिडके, सागर काठे व सर्व मित्रपरिवार, विद्यार्थी, संचालक यावेळी उपस्थित होते. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सर्वोत्तम संगणक प्रशिक्षण देणार असल्याचे यावेळी संचालक योगेश विधाते सर व अहिरे सर जाधव सर यांनी सांगितले. स्मार्ट पीसी या शिंपळगावमध्ये नव्याने सुरू झालेल्या आजच्या या कम्प्युटर अकॅडमीचे उद्घाटन गावचे माजी उपसरपंच सुरेश जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आजचे उद्घाटन संपन्न झालं. मी पिंपळगाव ग्रामपालिकेच्या वतीनं आणि पिंपळगावच्या तमाम नागरिकांच्या वतीनं या अकॅडमीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं पिंपळगाव शहराची आणि आजूबाजूची खेड्याची गरज ओळखून जे काही तुमचे सुरेश कॉम्प्युटरचे जे काही संचालक आहेत आणि जे काही लोकांची गरज ओळखून त्यांना कमी दरामध्ये चांगलं दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देण्याची भूमिका घेतली, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील काळासाठी त्यांना शुभेच्छा देतो. आजच्या या दिवशी उद्योग भवनमध्ये नवीन उपक्रम जो सुयश कॉम्प्युटर्स आणि स्मार्ट पीसी या फॉर्मने एक कॉम्प्युटर्स एज्युकेशन जे सुरू केलं आहे ज्यांच्या हस्ते या सुयश कॉम्प्युटर्सचं उद्घाटन झालं असे या ग्रामपालिकेचे पिंपळगावचे सर्वसर्वा युवा नेते अनिल जीवनकर त्याप्रमाणे उपस्थित असलेले उपस्थित असलेले सर्व योगेश वेदाचे, विकास आहिरे आणि जाधव साहेब उपस्थित असलेले अनुभव धर्मा हे सर्व जे सुयश कॉम्प्युटरचं जे आता गणित मंत्र्यांनी सांगितलं तर म्हणजे ही बऱ्याच वर्षापासून काळाची गरज आहे आणि स्वर्गीय राजीव गांधी यांनी कॉम्प्युटरचं खरं युग भारतामध्ये आणण्याचं जे काम केलं आहे खऱ्या अर्थाने स्वर्गीय राजीव गांधीने आणले. आता बरेचसे लोक स्मार्ट म्हणून बरेचसे लोक वेगळे श्रेय घेतात पण खास आजच्या दिवशी मी आता हे काम जे केलं एज्युकेशनचं किंवा कॉम्प्युटर आणण्याचं काम किंवा ते तंत्रज्ञान आणण्याचं काम स्वर्गीय राजीव गांधींनी केलेलं आहे. निश्चितच त्याच्या माध्यमातून आज विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना जे प्रशिक्षण देण्याचं काम MNCIT आणि अनेक कोर्सेस या माध्यमातून केले जाणार आहे कारण हे जग 21व्या शतकाकडे वाटचाल करत असताना सगळं ऑनलाईन इथून पुढे होणार आहे आणि याकरता सुयश कॉम्प्युटरनी या परिसरामध्ये पिंपळगाव असेल पिंपळगाव परिसर असेल या तालुक्यातले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी चांगले निश्चित घडतील अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि सुयश कॉम्प्युटर्सला असंच सुयश कायम मिळत राहो अशी शुभेच्छा देऊन माझे थोडे पर्यटन मी सुयश इच्छितो आणि माझे दोन शब्द. या अगोदर आमच्या ओझर गावामध्ये सुयश कॉम्प्युटरचं 17 वर्षापासून त्या ठिकाणी चांगल्या जोमामध्ये चांगल्या उत्साहाच्या आणि चांगले चांगले विद्यार्थी त्या ठिकाणी या क्लासच्या माध्यमातून जॉब करताय. त्याचप्रमाणे स्वतःचा सेतू कार्यालय असत, सायबर कॅफे असत या माध्यमातून स्वतःचा व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. या माध्यमातून ते बेरोजगारी दूर होण्यासाठी जे कॉम्प्युटर स्वेच्छा माध्यमातून जे कोर्सेस ज्यांनी अनुभवलेले त्यांना भविष्याच्या दृष्टिकोनातून हा खूप फायदेशीर ठरलेला आहे. त्याच माध्यमातून आज पिंपळगाव बसवन या शाखेमध्ये आजच्या दिवशी उद्घाटन होऊन इथल्या ह्या पिंपळगावच्या परिसरातील गावातील विद्यार्थ्यांना चांगला ह्या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि त्यांनी नक्कीच 21व्या शतकाप्रमाणे आज कॉम्प्युटरचं युग आलेलं आहे त्या युगामध्ये हे कोर्स प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये काळाची गरज ठरलेली आहे. त्या पद्धतीनं प्रत्येकाने या ठिकाणी क्लासला जॉईन होऊन आपल्या पुढील गोष्टी साध्य चांगले बेरोजगारीपासून दूर हो आणि आपलं उज्ज्वल भविष्य ही संधी म्हणून या सुयश कॉम्प्युटर क्लासला जॉईन करावं अशी मी ओझरकर पिंपळगावच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो व इथंच थांबतो. धन्यवाद.